आमदार बच्चू कडू यांच्या अथक प्रयत्नातून नव्याने होत असणाऱ्या स्वतंत्र दिव्यांग मंत्रालयामुळे महाराष्ट्रातील दिव्यांगांना नवसंजीवनी मिळून त्यांना सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव यांनी व्यक्त केली आहे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त महाडमध्ये रमाबाई विहार येथे प्रहार अपंग क्रांती संघटनेतर्फे आयोजित केलेल्या आनंद उत्सव सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ व्यापारी श्री प्रकाश कदम संघटनेचे महाड पोलादपूर तालुका अध्यक्ष फैज हुरजुक उपाध्यक्ष इम्रान कोंडेकर शहराध्यक्ष मोहसिन दरेखान महिला आघाडी अध्यक्ष आरती साळुंके सचिन सुतार इम्रान सावंत सबा परवीन वारोसी नितीन खेडेकर विजय मोरे मंजुषा साबळे सुनील जंगम पूनम जाधव आदी उपस्थित होते. आपल्या भाषणात संदीप जाधव पुढे म्हणाले की दिव्यांग व्यक्तींनी समाजामध्ये वावरताना आपण दिव्यांग असल्याचा न्यूनगंड मुळीच बाळगू नये. अनेक दिव्यांग व्यक्ती परिस्थितीवर मात करीत सामान्य माणसाप्रमाणे कर्तृत्व गाजवत जीवनात यशस्वी होतात याची आजही अनेक उदाहरणे आहेत. दिव्यांगांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करताना दिव्यांग संघटनेला कार्यालयासाठी नगर परिषदेकडून जागा देण्यासाठी भविष्यात आपण प्रयत्न करू अशी ग्वाही देखील संदीप जाधव यांनी यावेळी दिली. श्री प्रकाश कदम यांनी दिव्यांगांच्या मदतीसाठी आपण कायम तत्पर राहू असे सांगितले. यावेळी दिव्यांग मुला मुलींनी नृत्य सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाला संघटनेचे महाड पोलादपूर तालुक्यातील दिव्यांग बांधव तसेच भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यानिमित्त दिव्यांगांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले होते.